मुलींवर वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं मुलींना आता कराटेचं प्रशिक्षण दिलं जातंय। जालना जिल्ह्यातील वाटूरमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं वुमन लीडरशिप ट्रेनिंग प्रोग्रामचं 9 दिवसांसाठी आयोजन करण्यात आलं होतं। यात 7 जिल्ह्यातील 35 मुलींनी सहभाग घेतला। यामध्ये मुलींना आत्मविश्वास, भाषण कौशल्य, सेवा, स्वतःचं शरीर निरोगी कसं ठेवता येईल, ध्यान आणि योगा याचं प्रॅक्टिकली प्रशिक्षण यावेळी दिलं गेलं। मात्र सध्या मुलींवर वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे प्रथमच आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं या मुलींना कराटेचं ट्रेनिंग दिलं गेलंय। मी ह्या कोर्समध्ये बऱ्याच अशा गोष्टी शिकले ज्या मला माझ्या फर्दर लाईफमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट ठरणार आहेत। मेन म्हणजे ह्या कोर्समध्ये सेवा, साधना आणि सत्संग हे 3 ऑब्जेक्टिव्स धरून सगळं शिकवलं जातं। आणि सेवा हा प्रकार तर असा आहे की जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा तुमचा जो काही अहंकार आहे तो एकदम कमी होऊन जातो। मी ह्या कोर्समध्ये बऱ्याच अशा गोष्टी शिकले ज्या मला माझ्या फर्दर लाईफमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट। हा जो खास कार्यक्रम आहे महिला नेतृत्व प्रशिक्षण शिबिर, हा कार्यक्रमात खास जो केलाय, आपल्याकडे 50% जे लोकसंख्या आहे ती महिलांची आहे आणि आपल्याला हे माहिती आहे की बऱ्यापैकी अंडर प्रिव्हिलेज्ड आहे। त्यांना बऱ्याच फॅसिलिटीज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, घराच्या बाहेर पडायला त्यांना आहे। खरं तर अतिशय सुंदर आजकाल शिक्षणाच्या सुविधा आणि हे सगळं झालेलं आहे, पण ते पोचतच असेल असं नाही।